उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। भारताच्या 76व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय। भारताप्रमाणेच दुबईत देखील स्वातंत्र्य दिनाचा हा उत्साह पाहायला मिळतोय। दुबईतील करामा येथील पेशवा रेस्टॉरंट इथं भारतीय नागरिकांनी स्वातंत्र्य दिन अनोख्या पद्धतीने साजरा केला आणि देशप्रेम जपलाय। दुबई इथं सचिन जोशी आणि श्रेया जोशी यांच्या माध्यमातून महाराष्ट्रीयन फूडचं पेशवा रेस्टॉरंट चालवलं जात आहे। या ठिकाणी गणेशोत्सव, दिवाळीसह महाराष्ट्रातील सर्व सण उत्सव मोठ्या दिमाखात साजरे केले जातात। भारताचा 76वा स्वातंत्र्य दिन देखील मोठ्या उत्साहात साजरा केला गेला। हा उत्सव दुबईत कशा पद्धतीने साजरा होतो याची माहिती सिंधुदुर्गचा सुपुत्र संदीप जंगले यांनी दिली। नमस्कार। सर्वप्रथम 76व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या देशवासियांना माझ्याकडून माझ्या परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा। मी संदीप जंगले सध्या जॉबनिमित्त दुबई येथे आहे। मी सावंतवाडीमधून आहे। आज दुबईमधील एक मराठमोळं रेस्टॉरंट पेशवा रेस्टॉरंट तिथे आपण अनेक मराठी सण असो किंवा भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण सर्व सण साजरे करतो। आज 15 ऑगस्ट 2023 76व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही आज आमच्या रेस्टॉरंटमध्ये आज स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत। यासाठी आम्ही स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही गणपती असो, दिवाळी असो, दहीहंडी असो किंवा दिवाळीला किल्ला बनवतो। इतर सर्व मराठी सण असो किंवा भारतीय सण इतर सर्व सण आम्ही उत्साहाने साजरे करत असतो। सर्व आम्ही परिवार समूह साजरे करतो। आमचे सर्व मॅडम आम्हाला कुटुंब प्रमुखाप्रमाणे देखभाल करत असतात आणि ते स्वतःहून लक्षपूर्वक करून घेत असतात आपल्याकडून। हे आम्हाला खूप अभिमानास्पद गोष्ट आहे। आपण परदेशात असलो तरी आपण असं वाटतं की आपण आपल्या गावालाच आहोत, आपल्या भारतामध्ये होत असं वाटतंय। कारण इथं एकदम वातावरण चांगलं आहे। आपलं खाद्यपदार्थ मराठीमध्ये मिळत असतात। हे आपल्या रेस्टॉरंटमध्ये सर्व खाद्यपदार्थ मराठीमध्ये आहेत। असंख्य आणि सर्व स्टाफ परिवार असल्यासारखं सर्वजण एकत्रित काम करत असतो आणि असं एकतर सांगायचं वाटतं तर खूप आनंददायी वातावरण असतं आणि परदेशात अजिबातच वाटत नाही। त्यामुळे खूप आनंददायी वातावरण आहे आणि आम्ही याकडे तुम्ही सर्वजण परदेशात दुबईला वगैरे आलात तर तुम्ही आवश्यक आमच्या पेशवा रेस्टॉरंटला भेट द्या आणि परत तुम्ही पदार्थांचा आस्वाद आनंदाने घ्या। सर्व भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।